मकसद किसी की फीलिंग्स को ठेस पहुंचाना नहीं है, बस अपनी ये बात आप लोगों तक पहुंचाना है। मुंबई सामूहिक बलात्कार प्रकरणी रात्री उशिरा आणखी एका आरोपीला अटक केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. करण्यात आलेल्या आरोपींची संख्या 2 झाली आहे. या प्रकरणातील 3 आरोपी अजूनही पोलिसांच्या हाती लागले आहेत. In our top focus, the gang rape of a 23-year-old photo journalist in the heart of the Shakti Police sources are now saying the desolate area is a defunct mill. It happened at 6:30 in the evening, and या प्रकरणातील 3 आरोपी a अजूनही colleague is at the पोलिसांच्या police हाती station. लागलेले Police took आहेत. him to the scene of the crime to help with the reconstruction of events. The incident happened in the Shakti Mill area. That's a desolate area because it's a defunct. ऐकलत पाहिलत बस 2 क्षणांची करमणूक झाली, कोरडी सहानुभूती दाखवून झाली. आता तुमचा संबंध काय? आता विसरून जा. आता उद्या पुन्हा हेच, परवाई हेच, रोज रोज हेच, कायम हेच. आणि आम्ही तेच, आम्ही तेच, आम्ही तेच. हे कधी बदलणार? कसं बदलणार? कोण बदलणार? त्यासाठी काय देवाने जन्म घ्यायला हवा. आणि आम्ही काय करणार? हातावर हात धरून गप्प बसणार की फक्त विषय चघळत राहणार षंडांसारखे? होय, आपण सारे षंडच आहोत. म्हणूनच या विकृत मानसिकता असलेल्या नराधमांचे फावते व त्याला बळी पडतात काही उमललेल्या, काही नुकत्याच उमललेल्या, तर काही अजिबात न उमललेल्या कळ्या. बिचाऱ्यांच्या आयुष्याची सुरुवात होण्या अगोदरच अखेर होते, तीही अनंत यातना भोगून, क्रूरपणे, निष्ठुरपणे. आणि आम्ही मात्र फक्त हळहळतो, फक्त हळहळतो, 2 टिप गाळतो आणि विसरून जातो. पण लक्षात ठेवा, हे आपल्या बाबतीतही घडू शकतं. जे आज सुपात आहे ते उद्या जात्यात भरडलं जाऊ शकतं. तेव्हा काळाच्या हाका ऐका, वेळीच सावध व्हा आणि आपल्या कर्तव्याचे पालन करा. होय, आपलं कर्तव्य जे आपण आज विसरलो आहोत. आपण पुरुष आहोत हेच आपण विसरलो आहोत. तेव्हा आपल्यातला पुरुष जागा करा, आपल्यातला राम जागा करा, आपल्यातला कृष्ण जागा करा व आपल्या अवतीभवती होणाऱ्या अन्यायाला विरोध करा. जागे व्हा, जागरूक व्हा, जागरूक व्हा, जागरूक व्हा, जागरूक व्हा. प्रत्येक महिला ही आपली माता, भगिनी, मुलगी यांच्या समान आहे, ही जाणीव ठेवा. त्यांच्या रक्षणाची जबाबदारी आपली देखील आहे, हे लक्षात घ्या. पालकांनो, स्वतःच्या मुलींना समाजातील धोक्यांची जाणीव करून द्या व त्यांना स्वसंरक्षणार्थ शारीरिक, मानसिक दृष्ट्या कणखर बनवा. समाजातील तथाकथित दादा, मामा, काका यांच्याकडे अंधविश्वासाने आपल्या पत्ते सोपवू नका.
अपत्यांबरोबर कायम सावलीसारखे राहा व त्यांचं रक्षण करा. कायदा सक्षम व कठोर बनवण्यासाठी सरकारवर दबाव आणा. त्यासाठी निषेध मोर्चे व कायदेशीर चळवळींमध्ये सामील व्हा. अश्लील चित्रपट, पोर्नो फिल्म्स दाखवणारे व्हिडिओ पार्लर्स, इंटरनेटच्या अश्लील वेबसाईट्स इत्यादींवर तसेच स्त्री देहाचे अयोग्य प्रदर्शन मांडणाऱ्या जाहिराती, टीव्ही मालिका व चित्रपटांवरही बंदी घाला. त्यासाठी सेन्सॉर बोर्डची नियमावली काटेकोर करा. भगिनींनो, महिलांनो, तुम्ही देखील दुर्गा, काली या आदिशक्तींचे अवतार आहात. तुमच्यातच एक झाशीची राणी किरण बेदी दडलेली आहे. तेव्हा त्यांना प्रकट करा व अन्यायाचा सामना करा. तुमची ताकद ओळखा. तर या आपण सर्वजण मिळून शपथ घेऊया एक सुदृढ, सुजाण, सुरक्षित समाज निर्माण करण्याची. आपण शपथ घेऊया आपले कर्तव्य पार पाडण्याची, एक कणखर देश घडवण्याची. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु.